नमस्कार, तुम्हा सर्वांचं कुकिंग विथ मेघामध्ये स्वागत आहे। आज आपण एक नवीन रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे व्हेजिटेबल केसाडिया। ही एक मेक्सिकन रेसिपी आहे ज्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या आणि चीज वापरले जाते। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। आपल्याला लागणार आहे 5 ते 6 बारीक चिरलेल्या लसणाच्या पाकळ्या, 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कॅप्सिकम बारीक चिरलेला, साधारण 1 कांदा, 3 ते 4 मशरूम्स, 1 टोमॅटो, कॉर्न, बारीक चिरलेला पालक। इथे मी टॉर्टिया रॅप्स मार्केटमधून आणलेले आहेत। मार्केटमध्ये याचे अनेक फ्लेवर अवेलेबल आहेत। आपण टॉर्टिया रॅप्सच्या ऐवजी चपातीचा देखील वापर करू शकतो। क्रश केलेली काळी मिरी, मोझरेला चीज आणि थोडेसे चेडार चीज मिक्स करून घेतलेले आहे। साधारण 1 चमचा बटर आणि ऑइल। तर सर्वप्रथम एका पॅन मध्ये बटर आणि ऑलिव्ह ऑइल गरम करायला ठेवून देऊया। तेल आणि बटर छान गरम झालेले आहे। त्याच्यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालून घेऊया। त्याचा जो एक कच्चा वास आहे तो जाईपर्यंत त्याला परतावे। बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घाला। कांदा आणि कॅप्सिकम घालून पुन्हा एकदा परतून घ्या। हे परतत असताना आपण हाय गॅसवरती फ्लेम ठेवणार आहोत। कॉर्न घालून घेऊया। क्रश केलेली काळी मिरी, चवीपुरते मीठ, बारीक चिरलेला टोमॅटो, आता हे परतल्यानंतर साधारणतः 1 मिनिटाने आपण त्याच्यामध्ये मशरूम्स घालणार आहोत। मशरूम देखील आपण 2 मिनिट परतून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला पालक घालणार आहोत आणि गॅस बंद करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपला जे केसाडियाचं मिश्रण आहे ते छानपैकी तयार झालेलं आहे। टॉर्टिया रॅप्सच्या दोन्ही बाजूला बटर लावून आपण ते भाजून घेणार आहोत। भाजलेल्या एका बाजूवरती आपण बनवलेले मिश्रण आहे ते घालून घेऊ। मिश्रण घातल्यानंतर त्याच्यावरती चीज घालणार आहोत आणि ती बाजू आता आपण बंद करून घेणार आहोत। बंद केल्यानंतर दोन्ही बाजूने छानपैकी भाजून घ्या। आपले केसाडिया आता तयार झालेले आहे। अशाच प्रकारे चपातीपासून आपण व्हेजिटेबल केसाडिया बनवू शकतो। चपातीपासून आणि टॉर्टिया रॅप्स पासून बनवलेले व्हेजिटेबल केसाडिया आता तयार झालेले आहेत। याला आपण आता पिझ्झा कटरने ट्रायंग्युलर शेप मध्ये कट करून घेणार आहोत। व्हेजिटेबल केसाडिया सर्व करायला आता तयार आहेत। तुम्ही देखील ही रेसिपी तुमच्या घरी नक्की बनवा आणि तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा। ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा। अजून इंटरेस्टिंग आणि नवीन रेसिपीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा।